नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रुचकर ट्रीटमध्ये. जेथे मी पौर्णिमा आणि मी साक्षी चंद्रकर सादर करतो वेगवेगळ्या रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीत. आणि आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत त्याने तुम्हाला हॉटेलमध्ये गेल्यासारखं फील होणार आहे. अगदी बरोबर, कारण कॅफेला कॉफीशिवाय आणि रेस्टॉरंटला स्पेशली ढाब्याला रोटीशिवाय काहीच अर्थ उरत नाही. तो चलो कुछ नया पका दे. अरे तुम्ही कुठे थांबलात? चला तुम्ही पण. रोटी बनवण्यासाठी 2 कप मैदा घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. 1/4 टीस्पून सोडा टाका. 1 टीस्पून साखर टाका. 2 टीस्पून तेल टाका. आणि हे तेल टाकल्यानंतर जरासं फेसून घ्या. फेसून घेतलं ना की ती रोटी खुसखुशीत होते, चिवट होत नाही. आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे, पण मी काल रात्री दही लावायची विसरली. त्यामुळे आज मी आता आदमोरच दही घेणार आहे. तुम्ही पाहिजे असेल तर आदमोरं घ्या, नाही तर आदल्या दिवशी लावलेलं दही घ्या, ते पण चालेल. आता फेसून घेतल्यावर आपण दही टाकूया. ते आदमोरं दही 1/4 कप आदमोरं दही टाकलं. हे घ्या. असं असतं ते आदमोरं दही. पाण्यासकट टाकू शकता. आणि मळून घ्या. मळताना पाणी पण थोडं थोडं टाकून घ्या. मैदा हेल्दी नाहीये, पण एकतरी चीट डे पाहिजेच ना. पण तुम्हाला जर याचं हेल्दी व्हर्जन पाहिजे असेल तर हेल्दी व्हर्जन असं कमेंट करा. मग मी तुम्हाला मैद्यामध्येच हेल्दी व्हर्जन सांगेन. आणि जितकं चांगलं पीठ मळाल तितकी रोटी फ्लफी बनेल. बरोबर ना माऊली? वाह, बरोबर, हुशार झाली. बरं, आता या स्टेजवर डो आला ना की पुन्हा तेल टाकायचं. मी 2 टीस्पून टाकलंय. ओके, मग पाणी किती लागलं ग तुला? अर्धा कप. ओके. बघ आता कसा हाताला चिटकत नाहीये ना हा डो. बघ, हा ग. असं मळून घ्यायचं ब्रेकच्या डो प्रमाणे आणि फोल्ड करत राहायचं सारखं. म्हणजे काय होतं, एअर पकडले जाते. हां. आता वातावरण आता उष्ण असेल ना तर 1 तास ठेवायचं आणि थंडी असेल तर 2 तास ठेवायचं रेस्ट करण्यासाठी. ओके. आणि घाई असेल तर मग निदान अर्धा तास तरी ठेवायचं. हां. आता मी हा रेस्टिंगसाठी ठेवते थोडं तेल लावून वरून. ओके. आपला डो बऱ्यापैकी प्रूव्ह झाला आहे. खरं तर हा 2 तास ठेवायला पाहिजे. थंडी होती ना, पण मी 1च तास ठेवला आहे ग. असू दे, चल. आणि सोबत मी इथे तवासुद्धा तापत ठेवला आहे सिमवर. ओके. आता तेलाचा हात घेऊन असा गोळा करून घ्यायचा. ही मेथड अशी फॉलो करायची म्हणजे रोटी छान होईल. ओके. आणि पिठाचा हात घेऊन रोटी लाटून घ्यायची. होय, काय? मी ओटा स्वच्छ केलाय बरं का. हो ग. आता आपली रोटी फुलक्यांप्रमाणे नाही झाली पाहिजे, तंदूर प्रमाणे झाली पाहिजे. हां. मग त्यासाठी काय करायचं, ही ट्रिक वापरायची. कोणती? रोटीच्या खालच्या साईडला पाणी लावायचं. हां. आणि तीच बाजू तव्यावर टाकायची. ओके. म्हणजे तंदूरचा इफेक्ट होतो. अच्छा. तंदूरमध्ये कशी रोटी चिटकवतात ना, हां. मग ह्या तव्यावर पण चिकटली जाते ती. आणि आता चिकटले आता बबल्स यायला सुरुवात झाली की मग तवा उलटा करायचा. गॅसवर हाय करायचा गॅस आणि तवा उलटा करायचा. ओके. आता तव्यावर बघ कशी रोटी भाजली जाते. तंदूर हो प्रमाणे. ग. वाव, कसलं बोलता, मस्त. वास कसा आहे? सुंदर एकदम. काश तुम्ही पण घेत असतात हा वास. खरंच. शक्यतो लोखंडी तवाच घ्या. ओके.
वाव, झाली. हो, मी सवयीप्रमाणे चिमट्यानी करते, हे काढते. म्हणजे तुम्ही कालता वापरू शकता. हां, बरोबर. हे बघ कसं तंदूरसारखा इफेक्ट आलाय ना. हो ग, मस्त. आणि काढल्यावर गरम असतानाच तूप किंवा बटर स्प्रेड करा. वाव, यम यम यम. गाईज, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि तुम्ही जर ट्राय करून बघितले तर आमचं इंस्टाग्रामवरती पेज आहे रुचकर ट्रीट म्हणून, त्यावरती तुमचे पिक्स नक्की शेअर करा किंवा टॅग करा आम्हाला. ओके, दॅट्स इट फॉर टुडे. अशाच रेसिपीसाठी रुचकर ट्रीट सबस्क्राईब करा, कारण ते फ्री आहे. बाय.